नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी मसाला चना बनवणार आहे। हे एक चाटचाच प्रकार आहे। हे काळे चणे आहेत। तर हे चणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत। हे 2 वाट्या चणे घेतलेले आहेत। तर त्यासाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे। हे घरचा काळा मसाला आहे 1 चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, हळद, लाल तिखट आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, मीठ। तर साहित्य पाहिलेलं आहे आपण। आता रेसिपीला सुरुवात करू। तर हे जे चणे आहेत आपले हे रात्रभर भिजलेले, तर हे आता मी कुकरमध्ये 1 शिट्टी लावून घेणार आहे। जास्त शिट्ट्या नाही करायच्या, कारण हे चणे रात्रभर भिजलेले असल्यामुळे हे लवकर वाफले जातात। तर हे कुकरच्या डब्यामध्ये घेतलेले आहेत मी चणे। त्यामध्ये खूप जास्त पण पाणी नाही टाकायचं, चणे भिजतील एवढेच पाणी टाकणार आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ। आता हे कुकरला 1 शिट्टी घेणार आहे। तर या ठिकाणी 1 शिट्टी झालेली आहे कुकरला। आता हे कुकर मी बाजूला ठेवणार आहे थंड होण्यासाठी। आता थंड होते तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊ। त्यासाठी गॅसवर मी ही कढई ठेवलेली आहे। यामध्ये आता 1 पळी तेल टाकणार आहे। आता यामध्ये 1 चमचा आपले साधे जिरे टाकणार आहे फोडणीचे। आता जिरे छान फुलले की यामध्ये थोडासा हिंग टाकणार आहे। आता यामध्येच हे बारीक चिरलेला कांदा। तर या ठिकाणी थोडासा कांदा मी बाजूला ठेवणार आहे। कांदा छान मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा। आता यामध्येच ही अद्रक लसूण पेस्ट, तर या ठिकाणी मस्त कांदा गुलाबी रंगावर झालेला आहे। आता यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे। आता हे यामध्ये आपण जे काढलेले होते मसाले, हे मसाले मी यामध्ये टाकणार आहे। आता यामध्ये थोडंसं 2 चमचे एवढं पाणी टाकणार आहे, म्हणजे हे मसाले छान शिजले जातात, करपले नाही पाहिजे। कमी गॅसवरच हे मसाला छान शिजून घ्यायचा। तर या ठिकाणी छान मसाला तळलेला आहे, पूर्ण मसाल्याला तेल सुटलेलं आहे। आता या ठिकाणी आता आपण चणे पण झालेले आहेत का नाही बघू। तर या ठिकाणी चणे पण झालेले आहेत। तर या ठिकाणी हे चण्यातलं पाणी मी काढून घेणार आहे, कारण आपल्याला फ्राय चणे करायचे आहेत, म्हणजे मसाला चणे। हे तुम्ही तुमच्या डाळीमध्ये पण पाणी वापरू शकता। तर आता हे चणे ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहे। आता पूर्ण फ्राय करून घेणार आहे। तर या ठिकाणी पूर्ण मसाले चण्याला मिक्स झालेले आहेत। चणा आपला रेडीच झालेला आहे। आता यामध्ये शेवटी थोडासा लिंबाचा रस टाकायचा। आता हे चांगला मिक्स करून घेणार आहे। लिंबामुळे परत चण्याला खूप छान टेस्ट लागते। तर या ठिकाणी आता शेवटी मी कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकणार आहे। हे पण चांगला मिक्स करून घ्यायचा। आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि खूप जास्त वेळ नाही, 1 मिनिट कमी गॅसवर याची वाफ घेणार आहे।
तर या ठिकाणी मस्त चण्याला वाफ बसलेली आहे। आता खाण्यासाठी चणा तयार झालेला आहे। हे चणा तुम्ही चाट म्हणून पण खाऊ शकता किंवा पोळी भाकरीसोबत पण खाऊ शकता। खूप छान हे लागतो चणा। तर अशा पद्धतीने नक्की करून बघा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।